माननीय एल साहेब किशोर नागरे पाटील यांनी सध्या मुंबईचे गिरगाळ पथक स्थापन केले. मुंबईमध्ये 99 पोलीस स्टेशन आहेत. त्या प्रत्येक ठिकाणी एक महिला अधिकारी आणि तिच्याबरोबर 4 महिला कर्मचारी अशी प्रत्येकाची एक टीम नेमणूक करण्यात आलेली आहे. नमस्कार, मी सुवर्णा. आपण संक्रांती निमित्त ज्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या त्या स्पर्धेमध्ये काही व्हिडिओ आपण सिलेक्ट केले होते आणि त्याच्यातील हा एक व्हिडिओ आपण सिलेक्ट केलेला आहे आणि त्या आहेत आपल्या वहिनी लक्ष्मी सिरसट वहिनी. यांचा नंबर आलेला आहे आणि आपण त्यांना गिफ्ट देण्यासाठी घरी आलेलो आहोत. सगळ्यांनी सुवर्णा मॅमच्या स्पर्धेमध्ये आम्ही सहभाग घेतला आणि त्यात त्यांच्याकडनं आमचा नंबर काढण्यात आला. तर सुवर्णा मॅमने आम्हाला सिलेक्ट केलं त्याबद्दल धन्यवाद. आणि आर्ट क्राफ्ट कुकिंग हे जे चॅनल आहे ते सुवर्णा मॅमचं चॅनल आहे आणि त्यामध्ये कुकिंग किचन वगैरे आणि क्राफ्ट रिलेटेड जे महिलांना प्रोत्साहित करणारे म्हणजे आमच्या सगळ्या घरी असणाऱ्या महिलांना काही नवीन शिकता सुद्धा येते. त्यातून आम्हाला सुद्धा म्हणजे एखादं संधी असं कोण शोधणार असेल त्यांच्यासाठी पण ही चांगली गोष्ट आहे. त्यामुळे आर्ट क्राफ्ट कुकिंग बाय सुवर्णा या चॅनेलला नक्की भेट द्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. थँक्यू मॅम. थँक्यू. बरंच काही काय करत असतात. आज आपण सत्कार करण्यासाठी आलेलो आहोत आणि सत्कार कोणाचा आहे हे तुम्हाला कळेलच. पहा. आजच्या कार्यक्रमाच्या ज्या सत्कार मूर्ती आहेत त्या म्हणजे PSI सीमा पाटील मॅडम, त्यांच्या घरचे सर्व सदस्य आणि आपल्या कॉलनीतील सर्व महिला भगिनी. आज आपण एकत्रित आलेलो आहोत आणि आपणाला खूप आनंद होत आहे आणि हा आनंद द्विगुणित करण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित जमलेलो आहोत. त्याचं कारणही खास असं आहे. तर आपल्याच कॉलनीतील आनंदी पाटील वहिनी यांच्या सुनबाई आहेत, सीमा पाटील या PSI आहेत आणि त्यांचा सत्कार करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. नुकतंच त्यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. निर्भया पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि हा पुरस्कार आयुष्यात जो पुरस्कार मिळतो तो पुरस्कार फार महत्त्वाचा असतो. ती आपल्या स्वभावाची पोच पावली असेल आणि असा हा महान पुरस्कार मॅडमला घेतलेला आहे. ज्या पद्धतीनं समुद्र मंथनातून काही रत्न बाहेर काढले जातात तर तशाच पद्धतीनं असं बोलेन मी की आपल्या या कॉलनीच्या माध्यमातून आपणाला एक रत्नच लाभलेला आहे आणि याचा आम्हाला एक सार्थ अभिमान आहे. कार्याबद्दल सर्वजणी मिळून हार्दिक असं अभिनंदन करत आहोत की तुझी फुलाची ओंजळ ही नेहमीच भरलेली असते आणि फुलाचे ओंजळ नेहमी सुगंध देत असते आणि तुझ्या कार्याचा असाच सुगंध आम्हाला सदैव मिळत राहू दे ही आमची एक अपेक्षा आहे तुझ्याकडून. आता का म्हटलं की थोडंफार काय असतं ते कठीण असतं. काही प्रसंग येतात, प्रसंगाला तोंड द्यावं लागतं आणि आयुष्यामध्ये असे काही आपण कार्य करत असतो बऱ्याच वेळेला प्रसंगांना तोंड द्यावं लागतं आणि पुढं जावं लागतं. कष्ट हे असतातच. कष्ट केल्याशिवाय देव पण येत नाही आहे. तर तुझं जे कार्य करत असताना तुला जे काही संकट येतील तर त्या संकटाला तू जिद्दीनं पुढे जा. तुझी जिद्द फार महत्त्वाची आहे. असं बोलेन मी की देव हा एक बेस्ट डायरेक्टर आहे आणि तो काय करतो, जो कठीण रोल असतो तो नेहमी बेस्ट ॲक्टरलाच देत असतो आणि तू ते बेस्ट ॲक्टर आहेस. बेस्ट ॲक्टर आहेस. तुझ्या या कार्याला आमच्या सर्व महिलांच्याकडून खात्री कशा शुभेच्छा. असेच तू पुढे जात राहा आणि आमचा अभिमान हा अधिक वाढत जाईल हीच एक अपेक्षा आहे. धन्यवाद. आपण आता सर्व महिला मिळून त्यांचा सत्कार करणार आहोत. तो त्यांनी स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करते.
फक्त एकमेकींना. हा चला. तुझा रूम माझा. अन्न पुढे येतो, अन्न पुढे खाली सत्कार समारंभाचा कार्यक्रम पार पडलेला आहेच. आपण आता PSI सीमा पाटील मॅडम आहेत, त्यांनी केलेले जे स्ट्रगल आहे, PSI पद जे प्राप्त केलेलं आहे आणि जो त्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्याच्याविषयी अधिक माहिती ते तुम्हाला त्या सांगतील. तुम्ही ते ऐका अशी मी तुम्हाला विनंती करते. सर्वप्रथम मी सगळ्यांचे खूप मनापासून आभार मानते. तुम्ही मला जे माझा जो सत्कार केला, माझ्या कुटुंबाचा जो तुम्ही आदर केला, सत्कार केला, त्याबद्दल मी तुमच्या मनापासून ऋणी आहे. मी आता 2.5 वर्षापासून पोलीस खात्यामध्ये नोकरी करत आहे. मुंबईला टिळकनगर पोलीस स्टेशनला माझा आता 8 वर्ष पूर्ण झाली नोकरी करत असताना. नोकरी करताना जेवढा मी स्ट्रगल केला त्याच्यापेक्षा जास्त स्ट्रगल मला ट्रेनिंग करताना आला. माझं बाळ खूप लहान होतं. माझा मुलगा सम्राट संदीप पाटील, आम्ही त्याला लाडाने लक्ष म्हणतो, तो 3.5 महिन्याचा होता ज्यावेळेला मला पहिल्यांदा ट्रेनिंगला बोलवलेलं होतं. पण त्यावेळेला मला फिजिकल इंजुरी झाल्यामुळे मला ट्रेनिंग करता नाही आलं. पण तेव्हापासून माझ्या सासूबाई आनंदी पाटील यांनी मला खूप सपोर्ट करून माझ्या बाळाला त्यांच्या मुलाप्रमाणे वाढवलं. त्यामुळे मला कधीच दक्षची कधीच काळजी नव्हती, अजून पण नाही आहे. दक्ष पहिल्यापासून त्यांनी त्यांच्याकडे शिरायला खूप चांगल्या पद्धतीनं त्याला वाढवलं. आणि आता मी जॉब करत असताना निर्भया पथक असं एक नवीन मुंबईत स्थापन झालेलं आहे. सप्टेंबर महिन्यात मुंबईत ज्या मुलींच्यावर अत्याचार होतो, आता साकीनाक्याला वगैरे एक दुर्दैवी घटना घडली. एका महिलेवर खूप अत्याचार करून तिला प्रायव्हेट पार्टमध्ये वगैरे असं तिला इजा करण्यात आली. त्या अनुषंगाने माननीय एलेंडो साहेब विश्वास नांगरे पाटील यांनी सध्या मुंबईत निर्भया पथक स्थापन केलं आहे. मुंबईमध्ये 99 पोलीस स्टेशन आहेत. त्या प्रत्येक ठिकाणी एक महिला अधिकारी आणि तिच्याबरोबर 4 महिला कर्मचारी अशी प्रत्येकाची एक टीम नेमणूक करण्यात आलेली आहे. टिळकनगरमध्ये मी निर्भया अधिकारी आहे. माझ्याबरोबर 2 माझे अंमलदार आहेत, लेडीज अंमलदार, आणि एक चालकाने आम्हाला एक गाडी दिलेली आहे. आमचं कार्य असं असतं की रात्री अपरात्री कधी कुठल्या महिलेला मदत लागली तर तिला जाऊन मदत करणे. एखाद्या महिलेला मला दारू पिऊन तिला त्रास देत असतो, शिवीगाळ करत असतो, आणि बऱ्यापैकी त्यांचे बाहेरचे लोक बाहेर दुसऱ्या गावात वगैरे असतात. मग अशा वेळी त्या महिला कधी कधी असह्य वाटतं. अशातून काही महिला कधी कधी आत्महत्या वगैरे करायला जातात. तर त्यांना समुपदेशन करायचं, त्यांना समजून घ्यायचं, त्यांच्या घरात त्यांना बोलवायचं, वेगप्रसंगीला कठोर होऊन तिच्या नवऱ्याला शिक्षा द्यायची, म्हणजे तो तसं करू नये, तिला त्रास देऊ नये याबद्दल जरा त्यांचं सांत्वन करायचं. अशी कामं करतो. हे काम करत असता मला एक ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला रात्री मी पेट्रोलिंग करत असताना 9:30 वाजता आम्हाला एक गाडीला कॉल पडला की एक स्टेशनला एक मतिमंद मुलगी एकटीच बसून आहे आणि रिक्षावर तिची छेड काढत आहेत म्हणून. मग मी आणि माझी टीम आम्ही तिथे गेलो. तर सदर मुलगी जरा मतिमंद होती. 16 वर्षाची ऐन तरुणीतली मुलगी, आणि तिला काही सांगता येत नव्हतं, तिचा पत्ता सांगता येत नव्हता किंवा ती कुठं राहते ते सांगता येत नव्हतं. 2 दिवसापासून ती अशी स्टेशनवर चुकलेली होती आणि इकडे तिकडे फिरत ती आमच्या हद्दीत आलेली होती. त्यावेळेला मग आम्ही जाऊन तिला, ती पोलिसांची गाडी पण बसत नव्हती, मग मी तिला घेऊन रिक्षात बसले, तिला पोलिसांना आणलं, तिला जेवायला खायला घातलं. मग जरा ती आमच्याबरोबर बोलायला लागली. मग तिने फक्त आम्हाला सांगितलं की तिची आई एक नर्स आहे. एवढ्या दुर्बीण माहितीवर आम्ही अख्खे पोलिसांमधले सगळे हॉस्पिटल चेक केले. तर आम्ही रात्री तिला 4:30 आम्हाला घेऊन आलेली. 2:30 वाजता तिच्या आईला आम्हाला सापडले. म्हणजे त्यांचे नंबर सापडले, त्यांना आम्ही कॉल केला, सांगितलं. त्या माऊलीच्या अशा डोळ्यात पाणी आलं की अशी तिचं काय बरं वाईट झालं असतं तर तिला काही बोलता येत नव्हतं, कुणी अत्याचार केल्याचं तिला सांगता पण नसतं आलं की माझ्यावर अत्याचार झाले. तर 2:30 वाजता त्या आले पोलीस स्टेशनला आणि आम्ही सुखरूपपणे त्यांची मुलगी त्यांच्या ताब्यात दिली. त्यावेळेला पण त्याची दखल घेतलेली मान्य एलेंडो साहेबांनी आणि मला बक्षीस दिलेलं. आणि नंतर मी असं पेट्रोलिंग करत असताना एक 16 वर्षाचा मुलगा, चांगल्या फॅमिलीतला, वेल एज्युकेटेड, त्याची आई पण रेल्वेमध्ये पोलीस आहे. त्याने घरी सांगितलं की त्याला IIT मध्ये चांगले मार्क्स पडले आणि तो नापास झालेला. आणि ज्यावेळेला हे घरघर कळेल ह्या भीतीने तो हैदराबाद सोडून आपल्या मुंबईत आलेला. जेवढे पैसे होते तेवढे संपले. 8 दिवस तो हैदराबाद मुंबई तिकडे तिकडे फिरला आणि आमच्या इथे हद्दीत एका गार्डनमध्ये तो बसला होता. आम्ही गार्डन संध्याकाळी 12 नंतर बंद करतो, सगळ्यांना बाहेर काढतो. त्यावेळेला लक्षात आलं की ह्याचं घर नाही आहे कुठं, त्याला काही बोलता पडलं, तुम्ही रडायला लागला. तब्येत वगैरे चांगली, माझ्या दक्षसारखी, चष्मीस मुलगा, गोरापान, पण घाबरलेला होता. त्याला मराठी हिंदी येईना, इंग्लिश पण येईना. मग आम्ही आमच्या हद्दीतून एक कन्नड माणूस शोधून काढला की जो त्याच्याशी बोलू शकेल. मग त्याने सांगितलं की हा असा पळून आलाय. मग आम्ही त्याच्या आईचा नंबर घेतला, हैदराबाद पोलिसांना फोन केला. ते लोक माऊली ते विमानाने लगेच आले आणि तसं ते मुंबईत टच झाले त्याला घ्यायला.
तिची बहीण आणि पोलीस हैदराबाद पोलीस आले आणि आम्ही त्यांना त्याच्या ताब्यात दिलं. त्याबद्दल मग माननीय गृहमंत्री दिलीप वळसे पाटील, माननीय CP साहेब हेमंत नगराळे आणि जॉईंट एलेंडो साहेब विश्वास नांगरे पाटील यांनी या कार्याची दखल घेऊन माझा आत्ता 6 जानेवारी रोजी सत्कार केला निर्भया अधिकारी. असंच असतं की आपल्या मुलाला कसं घडवायचं. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की आपापल्या मुलांची काळजी घ्या, लक्ष द्या. अजून काही लागलं तर मी आहे नेहमी सतत, माझा मोबाईल नंबर आहे. सत्कारमूर्ती PSI सीमा मॅडम त्यांचं पहिल्यांदा हार्दिक अभिनंदन सर्व आमच्या कॉलनीतर्फे. तुम्ही छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचं आभार. या की तुमच्या कुटुंबाचं सुद्धा अभिनंदन. उत्तम झाले का?